amazing! नमस्कार. आज आपण हॉवल बलून फेस्टिवलला व्हिजिट करणार आहोत. हा बलून फेस्टिवल अमेरिकेतील हॉवल, मिशिगन या ठिकाणी सेलिब्रेट केलेला आहे. मिशिगनच्या समर टाईम ॲक्टिव्हिटीजमधला हा एक प्रमुख फेस्टिवल असा मानला जातो. लोकप्रिय अशा या बलून फेस्टिवलमध्ये बऱ्याच गोष्टी करण्यासारख्या आहेत. इथे वेगवेगळे कार्निवल राईड्स आहेत, किड्स अट्रॅक्शन पॉईंट्स आहेत, बलून लॉन्च इव्हेंट आहे, फायरवर्क्स आहेत, अशा बऱ्याच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी असतात. या बलून फेस्टिवलला मिशिगन चॅलेंज बलून फेस्टिवल असेही म्हटले जाते. या फेस्टिवलमध्ये खूप सारे जायंट बलून्स आकाशात, सर्व हॉट एअर बलून्सच्या पायलटमध्ये ही एक प्रकारची इथे स्पर्धाच लावली जाते. म्हणूनच याला मिशिगन चॅलेंज बलून फेस्ट इव्हेंट असेही म्हटले. सर्व पायलट हे एका ठिकाणावरून उड्डाण करतात आणि जास्तीत जास्त उंचावरून एक मार्कर म्हणजे एक बीन बॅग, जिला नायलॉनची टेल असते, ती खाली सोडतात. अशा प्रकारे सर्व पायलट्स एकमेकांना कॉम्पीट करतात. वेगवेगळे कलरफुल असे हे मोठमोठे बलून्स आकाशात उडताना बघण्याचा आनंदच हा वेगळा. खरोखरच नॅव्हिगेशन, कौशल्य आणि संयमाचा असा हा प्रभावशाली शो पाहण्यासाठी अनेक लोक इथे गर्दी करतात.
गेल्या कित्येक वर्षापासून चालू असलेला हा फेस्टिवल दरवर्षीच लोकांना अट्रॅक्ट करतो. 2 ते 3 दिवस चालणारा हा फेस्टिवल लाखो लोकांना एकत्रित करतो. तिचा तर सेल्फी संपतला गेलाय. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.